नमस्कार मित्रांनो, iiiEM मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ते एक असे छान न्यूज आहेत की तुम्हाला माहिती आहे की मोदीजींनी एक शब्द घेतलं डिजिटल इंडिया म्हणून, की आपलं सगळं पेमेंट सगळं डिजिटलाइज करायचा विचार केला होता, राईट. त्याच्यात एक ग्रेट सक्सेस मिळालं आपल्याला की आपण ॲज अ इंडिया USA ला, चायनाला आणि UKला आपण क्रॉस करून डिजिटल ट्रान्झॅक्शनमध्ये वर्ल्डची नंबर 1 कंट्री झालो आहे. मित्रांनो, मी सांगण्यात खूप खुशी महसूस करतो की 25.5 बिलियन ट्रान्झॅक्शन इंडियाचा नंबर 1 रँक बेसिकली देऊन राहिलं आहे. ॲब्सल्युटली $25.5 बिलियन ट्रान्झॅक्शन इंडियामध्ये झाले आहेत. अगेन्स्ट विथ चायनामधनं फक्त 15.7, कोरियामधनं 6 बिलियन आणि 5.2 बिलियन थायलंडमधनं. So we become the highest number 1 country across the world in making digital payment. पेटीएम म्हणा की गुगल पे म्हणा की ॲमेझॉन पे म्हणा, मल्टिपल पेमेंट ऑप्शन इंडियामध्ये आल्यानंतर ट्रान्झॅक्शन जे आहे भारतामध्ये खूप वाढलेले आहेत. तर एक खूप मोठी अचिव्हमेंट आहे बेसिकली गव्हर्नमेंटसाठी पण आणि आपल्या लोकांसाठी पण, की जे लोक नवीन ॲडॉप्शन करून नवीन टेक्नॉलॉजीला ॲडॉप्ट करायला रेडी आहेत, राईट. तर मी रिक्वेस्ट करेन मित्रांनो की जास्तीत जास्त डिजिटल पेमेंटवरती, डिजिटल याच्यावरती फोकस करा, जे तुम्हाला खूप सगळे सपोर्ट पण देतं, बेसिकली तुम्हाला बेनिफिट्स पण देतं आणि आपल्या भारतातलं डिजिटलचं एक मिशन आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही भाग घ्या. मित्रांनो, आपल्यामध्ये कॅपॅसिटी ऑलरेडी आहे, हे दाखवतं आहे आपल्याला की आपल्यामध्ये कॅपॅसिटी आहे. पण जर आपण फक्त विचार करायची सुरुवात केली तर आपले लीडर आपल्याला एक ऑलरेडी संधी देऊन राहिलेत की त्यांनी टार्गेट ठेवला की $400 बिलियन भारतमधनं एक्सपोर्ट व्हायला पाहिजे, राईट, 2022पर्यंत, राईट. तर त्याच्यामध्ये तर यांनी म्हटलं आणि सगळेच आपण सगळे मिळून त्यामध्ये प्रयत्न केला. तर जसं मोदीजी म्हणतात ना, सबका साथ सबका विकास, राईट. सगळ्यांचा साथ असेल तर सगळ्यांचा विकास पण डेफिनेटली होणार आहे आणि त्या विकासामध्ये तुम्ही सहभागी व्हावं, हेच आमचा प्रयत्न आहे. जर आपण सगळ्यांनी मिळून हा प्रयत्न केला, भारतातले ते सोनेरी दिवस होते आधीचे ते परत आणायचा जर प्रयत्न केला, आय एम गिव्हिंग यू गॅरंटी कोणी तुम्हाला थांबवू शकणार नाही आहे. तर तुम्हाला जर कोणी थांबवू शकतंय तर तुम्ही स्वतःच आहात. म्हणूनच आम्ही हा एक प्रयास करून राहिलो आहे की आपल्या मराठी माणसांना एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये जागृत करायचं आणि ते मराठी माणसं पण बेसिकली एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये येतील आणि जास्तीत जास्त भारतातला एक्सपोर्ट वाढेल आहे. आम्ही ऑलरेडी नागपूरमध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आणि नाशिक आणि कोल्हापूरमध्ये पण हळूहळू करून फिजिकल प्रोग्राम्स चालू केलेले आहेत आमचे. जर तुम्हाला त्याच्याविषयी पण माहिती हवी असेल तर खालती ज्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ती माहिती तुम्ही घेऊ शकता, ते आमच्या काउन्सिलची गोष्ट करू शकता. ते वी आर ऑल्सो एस्टॅब्लिशिंग अवर ऑफिसेस एव्हरीवेअर, की जिथे तुम्हाला लोकल बेसवरती पण तुम्हाला सपोर्ट मिळत राहील आणि जास्तीत जास्त तुम्ही भारतातला एक्सपोर्ट वाढवाल आणि आपला महाराष्ट्रातला नंबर ऑलरेडी बिझनेसमध्ये आणि ह्याच्यामध्ये ऑलरेडी पुढे आहेच. तर तोच आपले मराठी माणसं पण एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये येतील, तो एक प्रयत्न करून राहिलो आहे. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ॲज अ iiiEM आम्ही एक उद्देश घेतला आहे की आपल्या मराठी माणसाला आपण एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये आणायचा आणि एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये जागृत करायचा एक प्रयत्न करून राहिलो आहे. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करीन, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या ॲटलिस्ट 10 मित्रांबरोबर शेअर करा आणि आमचं जे मिशन आहे, मिशन गोल्डन बर्डचं नावाचं, त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून आपल्या मराठी माणसाला आपण एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन जागृत करा. आम्ही एक स्पेसिफिक ऑफर देऊन राहिलो आहे दिवाळीपर्यंत, की ज्याच्यामध्ये प्रयत्न केला आहे आम्ही की जर तुम्ही आपल्या iiiEMच्या ॲपमधनं कुठला पण प्रोग्राम ऑफ केला, राईट, तर तुम्हाला ऑलमोस्ट 70% डिस्काउंट मिळेल. ही लिमिटेड टाईमची ऑफर आहे मित्रांनो. तर ॲप स्टोअरमध्ये किंवा प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही iiiEMची ॲप डाउनलोड करा आणि बेसिकली तुम्ही तुमचा जो प्रोग्राम आहे त्यामधला ऑफ करा, तर दॅट विल गिव्ह 70% ऑफ डिस्काउंट, राईट. तर मी रिक्वेस्ट करीन की तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर ॲटलिस्ट 10 मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आमचे जे एफर्ट्स आहे त्याला ॲप्रिशिएट करण्यासाठी आणि भारतातला जो एक प्रवाह चालू झाला आहे भारतातनं एक्सपोर्ट वाढवायचा, त्याच्यामध्ये तुम्ही पण सहभागी व्हा. जर तुम्ही नवीन व्ह्युअर आहात तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं नका विसरू, बेल आयकॉन दाबायला नका विसरू, ज्याच्याने तुम्हाला रेग्युलर बेसवरती ही सगळी नवीन नवीन अपडेट्स जी आहे ती मिळत राहील आणि तुम्ही पण भारतात आज एक्सपोर्ट वाढवण्यात त्यामध्ये सहभागी होऊ शकाल. तर या आपण सगळे मिळून भारतातलं एक्सपोर्ट वाढवू आणि भारतातले ते सोनेरी दिवस होते ते भारतात परत आणायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.